थांबा, तुम्हाला माहिती आहे, अक्कलकोटमध्ये एक भक्त रस्त्यावर चालत होता. मनात खूप चिंता होती. अचानक त्याच्या कानात आवाज आला, घाबरू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तो घाबरून मागे वळाला, पण तिथे कोणीच नव्हतं. त्या दिवसापासून त्याच्या आयुष्यातील संकटे कमी होऊ लागली, कारण स्वामी समर्थ अदृश्यपणे भक्ताचे रक्षण करतात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.